गेली 4 दशकं संस्कृत भारतीचं कार्य गोव्यामध्ये सगळीकडे चालू आहे आणि एक असा विचार आला की गीता हा ज्ञानाचा ग्रंथ हा सगळ्या शाळापर्यंत पोहोचवावा आणि हे कार्य आहे ते सगळ्या शाळांमध्ये पोहोचून सगळे विद्यार्थी चांगल्यापैकी भगवद्गीता म्हणून पुढील जीवनात त्यांच्या उपयोगी पडेल अशा उद्देशाने आपण हा उपक्रम घेतला आणि 12वा आणि 15वा असे 2 भगवद्गीतेचे जे अध्याय आहे त्यांना पूर्ण शिकवले गेले आणि त्या अध्यायांचं जे पठण आहे हे पूर्ण गणेशजींनी सांगितल्याप्रमाणे ते पूर्ण त्यांच्याकडून मुखोद्गत करून घेतलेलं आहे. हे सगळे विद्यार्थी आता तिकडे येऊन पठणाचा कार्यक्रम करतील. मुख्य कार्यक्रम ह्या गीतामृत कार्यक्रमाचा मुख्य भाग म्हणजे भगवद्गीता 12वा आणि 15वा अध्याय पठण मुलं करणार आहेत. प्रत्येक शाळेतली 5-5 मुलं ही मंचावर येऊन प्रतिनिधित्व रूपाने ती भगवद्गीता म्हणणार आहे आणि बाकीची जी शाळेची मुलं आहेत ती समोर आपल्या ह्याच्यावर बसणार आहेत, समोर बसणार आहेत आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर सभा कार्यक्रम होणार आहे आणि नंतर सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. एकूण साधारण 1.5 ते 2.25 तासाचा हा कार्यक्रम असणार आहे आणि एकंदरच गीतेच्या माध्यमातून आणि भगवद्गीता मुलांना सगळ्यांना व्यवस्थित समजावी या उद्देशाने हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे आणि पुढच्या काळामध्ये त्यांना संस्कृताची चांगली गोडी लागावी आणि जीवनाचा मंत्र मिळावा या उद्देशाने हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे आणि तो हळूहळू पूर्ण गोव्याभर पसरावा असा उद्देशही त्याच्या मागून आहे आणि पुढील कार्यकाळामध्ये संस्कृत हे शाळांमध्ये शिकवलं जावं अशा प्रकारचाही आपला प्रयत्न सुरू आहे जेणेकरून संपूर्ण गोवा म्हणजे सांस्कृतिक गोवा असं एक रूप त्या गोव्याला प्राप्त व्हावं असाच उद्देश ठेवून हा आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कार्यक्रम हा साधारण 9:15ला सुरू होणार आहे आणि 9:15 ते साधारण 11 पर्यंत हा कार्यक्रम चालेल. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे मुख्य वक्ते म्हणून अपर्णा देवदत्त पाटील ह्या उपस्थित राहणार आहेत आणि अन्य आपल्या साखळीतील जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्याचप्रमाणे संस्कृत भारतीचे अध्यक्ष आनंद देसाई इत्यादी या ठिकाणी उपस्थित राहतील. स्वागताध्यक्ष श्रीमान शिवानंद खेडेकर हे या ठिकाणी उपस्थित असतील.